नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत 10 मिनिटात तयार होणारे कैरीचे लोणचे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। कैरीचं लोणचं बनवण्यासाठी आपण इथे 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत। आता आपण ही कैरी कट करून घेऊया। तुम्हाला हव्या तशा फोडी तुम्ही करू शकता कैरीच्या। लोणचं बनवण्यासाठी कडक कैरी वापरायची। अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या। अशा पद्धतीने बनवलेलं लोणचं आपण लगेच खाऊ शकतो आणि फ्रीज मध्ये हे लोणचं 5-6 दिवस चांगलं टिकतं। आपण इथे एक बाउल घेतले, यामध्ये कट केलेल्या कैऱ्या घालायच्या। आता यामध्ये आपण हळद घालून घेऊया। अर्धा चमचा हळद घातली मी इथे। हिंग घेतले अर्धा चमचा। मीठ घालायचे चवीपुरतं। लाल मिरची पावडर अर्धा चमचा घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचे। आता हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण साईडला ठेवून देऊया। बारीक करायचा आहे गॅस। इथे चमचा घेतलाय मी। इथे 2 पळ्या तेल घेतलं। इथं गरम करून घ्यायचे तेल। तुम्हाला लागलं तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा फोडणी देऊ शकता। त्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा। अर्धा चमचा जिरा। गॅस बंद करूया। आता आपण कैरीचं मिक्स केलं ना मिश्रण, तिथे घेऊन यायचे। अर्धा चमचा मिरची पावडर घालूया यामध्ये आणि यामध्ये ओतून द्यायचं। आता आपण मिक्स करून घेऊया। पहा मैत्रिणींनो, आपलं कैरीचं मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे आणि आपण हे लगेच खाऊ शकतो। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि झटपट बनवा आणि पटपट खा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।